तिची जागा पण ठरली आहे की ती कुठे दूध पिणार. कुठे चालला तू? आम्ही चाललोय आता सातारला माझ्या ससरी सेजलच्या माहेरी. कारण की आहे धोंड्याचा महिना, म्हणजेच अधिक महिना. अधिक महिना. सो आमचं मागच्या वीक मध्ये जाणार होतो आम्ही, पण ऍक्च्युली आम्ही गावाला गेलो होतो लास्ट वीक. सो तोच प्लॅन होता की गावाला जाऊन सातारला जायचा, पण मग आम्ही विचार केला की मग सातारला पण राहायला मिळणार नाही आणि गावाला पण राहायला मिळणार नाही. सो आम्ही गावाला 2 दिवस राहिलो आणि आता सातारला चाललोय. आता 2 दिवस सातारला राहणार आहे आम्ही. आज शनिवार आहे, आता ऑलमोस्ट 10:45 झालेले. सो आता आम्ही निघणार, डायरेक्ट जाणार आहे. आता आम्ही नाश्ता वगैरे केलाय, सो कुठे थांबणार नाहीये, डायरेक्ट सातारला जायचं. आणि येताना आम्ही संडे सकाळी येणार आहे, कारण की लास्ट टाइम संडे नाही मंडे सकाळी, मंडे सकाळी येणार आहे, कारण की संडेला लास्ट टाइम आम्हाला 8 तास लागले होते. सो ते ट्रॅफिक अवॉइड करायला आम्ही पूर्णपणे मंडे मॉर्निंग निघणार आहे, डायरेक्ट ऑफिसला जायचं. म्हणजे 110 किलोमीटरचे 250 किलोमीटर होतातच संडेला निघाल्यावरती. आणि आज पेट्रोल भरायची गरज नाही, कारण की आपण परवा दिवशी भरलो होतो, तेवढ्यात आपण सातारा आरामात पोहोचतो. सो आम्हाला आता दाखवते 2 तास 30 मिनिट्स, म्हणजे 1.5 तासामध्ये आम्ही पोहोचून जाऊ. सुपर एक्सायटेड, कारण खूप दिवसांनी चाललोय आम्ही आणि मी म्हणजे एकटी पण खूप 2-3 महिने झाला जाऊन मला. सो आता खूप एक्साइटमेंट होतीये आणि सगळ्यात जास्त आनंद होतोय मला मांजर वाटली, त्यांना मी खूप दिवसांनी भेटणार आहे. सो येस, सुपर एक्साइटेड. दाखवतो मी तुम्हाला की आम्ही 2 दिवस काय काय मजा करतोय ते. भेटूया. आहा काय सुंदर वातावरण आहे. तर या सुंदर वातावरणाचा राज असा आहे की आम्ही आता खंबाटकी उतरून खाली आलोय, खंबाटकी चढून उतरून खाली आलोय घाटातून. सगळे लोक पावगड होतं आज, कारण की ट्रॅफिक होतं, ट्रक सगळे. पण जे वातावरण चेंज झालं आता, म्हणजे आता सातारा वाईब सुरू झालीये, थंड स्वच्छ हवा. आणि सिटीमध्ये गेल्यावर तर ते फील असतोच की सगळं रिकाम रिकाम, नो सिग्नल्स, नो सिग्नल, नो ट्रॅफिक, टेन्शनच नाही. किती वेळात पोहोचू आपण? अर्धा पाऊण तास मॅक्स. गुड न्यूज अशी आहे की आम्ही आज काहीच खाल्लं नाहीये बाहेर, वडापाव सुद्धा नाही. कसं वाटतंय मग? ओ माय गॉड, मोठा सॅक्रिफाईस. आयुष्यात काय काय करावं लागतं पोट कमी करण्यासाठी, याच जिवंत उदाहरण आहे मिस्टर माळवे. तर आम्ही काही खाल्लेलं नाहीये आणि कारण आम्ही घरून नाश्ता करून निघालो होतो. ठीक आहे, आता आम्ही भूक तर लागलीये, जाऊन डायरेक्ट फिश आहे त्यामुळे एवढा आनंद आहे. धुंडा उद्या आहे, उद्या पुरणपोळी आहे, पण आज फिश आहे. करावं लागतं नॉनव्हेज खावंच लागतं, त्याच्याशिवाय नाही होऊ शकत का? सभ्य मुलगा आहे. सिटीमध्ये एंट्री झाली आहे, हा डोंगर चढून उतराय लागलो की असं वाटतं आपण आता सातारा सिटी मध्ये आलोच आहोत. काय टेन्शन नाही, आता 5 ते 10 मिनिटात आपण पोहोचून जाऊ. मस्त थोडं इकडे पाऊस होता महाबळेश्वरच्या तिथे, जिथं आपण महाबळेश्वरला वळतो तिथे, पण इकडे काहीच पाऊस नाहीये. गरमी आहे, होपफुली पाऊस पडेल. ढग दिसतायत थोडेसे, पावसाचं काही वातावरण नाही. अशा प्रकारे आम्ही पोहोचलो आहे साताऱ्यामध्ये. आता 1-15 मिनिटात आम्ही घरी पोहोचून जाऊ. इथे पण काही पाऊस दिसत नाहीये, ऊनच आहे. इथे एक राजपुरोहित आहे आणि तिकडे नाक्यावर एक राजपुरोहित आहे. काहीतरी मिठाई घेऊन आम्ही जातो, सगळ्यांची फेवरेट. कसं वाटतंय रिकामे रस्ते बघून? डुगू डुगू डुगू. हो, इथं बाय चॉईस डुगू डुगू जात. मस्त पाऊस पडतोय आता, कारण डोंगराच्या भागात आलोय आम्ही. इस प्रकार से हम पहुंचे हैं घर. हा आहे आमचा बोका, इथे एक आहे, इथे हा झोपला, इथे एक बसला. नेहा तुझा लाडका कोण आहे? माझा चुच्चू मामा. त्याला कस करतेस ग? नेहाला हा छोटू आवडतो.
चुचू मामांना भेट. अरे दोघांचं प्रेम म्हणजे संपतच नाही. तुला दिवसभर एंटरटेनमेंट ना. येस, दुपारी घेऊ उठतं मी झोपते. चांगलं. बहीण तर तिची तुम्ही प्रॉन्स रेसिपी बघितली नसेल तर तो व्लॉग पण जाऊन बघा. चांगली होती ना, म्हणजे रेसिपी चांगली आहे ना. हो मग, किती फॉलोअर्स मिळाले तुम्हाला विचारा. कुछ भी, कुछ भी. आता आम्ही आहे साताऱ्यात राजवाड्यावर. बंद झालं सगळं इथे. महाबळेश्वर मध्ये आल्यासारखं फील येत. अजिंक्य तारा आहे तिथे, तुम्हाला दिसत असेल की नाही माहित नाही, पण हा अजिंक्य तारा आहे. पूर्ण पावसाने काल तर खूप भारी होत. काल काही मी जास्त शूट नाही केलं कारण की काल खूप सारे पाहुणे आले होते बाबांना बघायला वगैरे. सो आम्ही फक्त आराम केला. काल खूप खाल्लं, फिश वगैरे होते, फिश खाल्ले, 4 तास झोपलो, उठलो, थोडं फिरून आलो, परत खाल्लं, परत झोपलो. सो आता आम्ही उठलो आहे. आंघोळ वगैरे काय नाही केली अजून, आता आंघोळ वगैरे करायची, नाश्ता करायचा आणि मग बघूया प्लॅन काय आहे. मे बी जमलं तर कास्टला वगैरे जाऊ. सो लेट्स सी, जाता येते का. नाही गेलो तरी मग घेतलं इथे आपल्याला. ॲक्च्युली 2-3 जणांकडे जाऊन यायचं आहे भेटून त्यांना. सो लेट सी आपण कुठे जातो काय करतोय. रोज आमच्याकडे हे दोघे येतात आणि मग आम्ही त्यांना फीड करतो. सो दे आर स्ट्रीट डॉग्स. सो तुमच्याकडे पण जर कोणी तुमच्या घरी येत असतील या पावसाळ्यामध्ये तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जेही अवेलेबल असेल ते थोडंसं तुम्ही त्यांना देऊ शकता. आता आम्ही आलो आत्याच्या घरी. दादा लाजतोय, फर्स्ट टाइम आलाय ब्लॉग मध्ये. मला 600 रुपयाला मुंबई वरून 600. इथं जरा हे झालंय. नाही काय नाही. काय चाललंय? साई गाडी आहे म्हणजे मम्मी मग काय चाललंय. काय तूप वगैरे? तूप, ताक, तूप वगैरे. ॲक्च्युअल क्रीम होती. मस्त पैकी धुकं आले बघा, असं एकदम सुंदर. थोडा थोडा पाऊस पडतो, एकदम भारी वाटतंय. मस्त पैकी पोळ्या खाऊन झोपून उठलोय, एक नंबर वाटतंय. आता पाऊस पडतोय त्यामुळे तर एकदम भारी वाटतंय.